हे लवकर भाऊ इथे झालं. अरे थांब ना, ते जवळ हे चालू आहे. गाडी कशी वाटते बघा, छान वाटते की नाही? फोटो काढतोय ना. चला मॅडम, चला आरामात. बुबू बुबू, ती बघा आमची कालू तिकडे. आणि आता वाजले बघा किती, सकाळचे 6:50 वाजले. 6:50. कालू बघा कसे आईला प्रेम करतात. कालू ही बुब्बूची पिल्ले आहेत ना, तुझ्याकडे येतात. आणि कालू माझ्याकडे येते बघा. कालू आता हटट करते त्यांना. सकाळचं वातावरण बघा, आणि बरोबर तिथून सनराईज होत आहे बघा. तिथे बरोबर ऑरेंज कलरचा आता सन आहे बघा. तुम्हाला सनराईज पण दिसेल. आणि तुम्ही विचार कराल की एवढ्या सकाळ सकाळी गाडी काय चेकआउट झाली का नाही. ही गाडी आम्ही मालवणला पाठवली आहे, आणि कुठे कुठे पाठवली ते मी तुम्हाला रूटमध्ये सांगतो. आणि एवढं पण सांगतो, ही गाडी चौथ्यांदा अशी आपल्याकडून गाडी सुटलेली आहे जी मालवणला गेली आहे. म्हणजे तुम्ही रत्नागिरी टू मालवणला पण जाऊ शकता. फक्त कंडिशन अशी आहे की ती गाडी सकाळी 6-7ला सुटलीच पाहिजे. आता 6:50 झाली आहे बघा. म्हणजे 6:30ला मी गाडी बोलवली होती, 7च्या अगोदर ती सुटली आहे. म्हणजे काय काय रूट होतं ते तुम्हाला सांगतो बघा. आणि पाठी तुम्ही सनराईज पण बघा. ओके, तर इथे बघा पाणी सोडायचं काम मी सुरू केलेलं आहे. म्हणजे सकाळपासून असं बघायला लागतो, कारण आता आपली किती 6 माणसं ट्रिपला गेली आहेत, तर त्यांनी आंघोळ केली असेल, पाणी टाकी खाली झाली असेल. आता पुढच्या 2 रूमची पण बुकिंग, एक गोल्डन रूम पण बुक आहे ना, मग त्यांना पाणी कमी पडायला नको. चला तुम्हाला एक माहिती देतो आपल्या होमस्टेपासून, म्हणजे आपल्या रत्नागिरीपासून, किंवा होमस्टेच नाही तर तुम्ही रत्नागिरीपासून पण मालवणला जाऊ शकता. टोटल किलोमीटर जे मी बघतो आहे ना, रत्नागिरी टू मालवण रिटर्न हे 350 ते 350 किलोमीटर. मार्केट फिरला तर एक राऊंड फिगर 400 किलोमीटर पकडा तुम्ही. गाडी सकाळी निघायलाच पाहिजे 6:30-7ला, आणि ती गाडी रात्री किंवा संध्याकाळी येणार डायरेक्ट. आणि ह्याच्यात तारकर्ली बीच, आपलं रॉक गार्डन, आणि असे जसे फेमस पॉईंट्स आहेत, आणि आपलं सिंधुदुर्ग फोर्ट, हे सर्व 7 पॉईंट्स आपले कवर होतात. आणि त्यामध्ये तुमचा पावससुद्धा कवर होऊ शकतो बघा. असं तुम्ही रत्नागिरीला येत आहे तर तुम्ही एक दिवस, म्हणजे 3-4 दिवसापैकी एक दिवस तुम्ही मालवणलासुद्धा जाऊन येऊ शकता. म्हणजे तुम्ही मालवणला स्टे नाही घेतला तर इथे स्टे घेऊन तिथे एन्जॉय करून येऊ शकता. बाकी चिवला बीच, रॉक गार्डन सांगितलं मी, कुणकेश्वर मंदिर, देवगड विंडमिल, आणि तारकर्ली बीच तर सांगितलं. तारकर्ली बीचला तुम्ही वॉटर स्पोर्ट्स करायला जाऊ शकता. आपल्या वरती गेस्टसुद्धा आहे बघा. असे सर्व पॉईंट्स तुम्ही इथे येऊनसुद्धा कवर करू शकता. आणि अशी गाडी आय गेस 5वी-6वी गाडी इकडून सुटलेली आहे. हां, आणि सर्वात इम्पॉर्टंट असतो बजेट काय असतो हे माणसं सांगत नाही. जर तुम्ही रत्नागिरीवरून निघता आहे, आणि जर तुमची वॅगनर असेल तर कोण 5,000 म्हणतात, कोण 5,500 म्हणतात. जशी एर्टिगा असेल तर कोण 7,000 म्हणतात, कोण कमी करतात, कोण जास्त करतात. पण ॲव्हरेज एर्टिगा ही आता 7,000ला सुटलेली आहे. ओके, आणि टोटल किलोमीटर एर्टिगावाल्याने 400 किलोमीटर पकडलेलं आहे. म्हणजे ते तुम्हाला मार्केट, एक्स्ट्रा पॉईंट्स, पूर्ण सकाळ टू संध्याकाळ पर्यंत गाडी थांबणार. हां, म्हणजे सर्व टूर इन्क्लूड झालेला आहे. ओके, तर तुम्ही इथे आलात, सर्वात बेस्ट असेल की तुमच्याकडे तुमची गाडी असेल तर तुम्हीसुद्धा फिरून इथे येऊ शकता. तर आपल्याकडे सर्व अशी सोयी आहेत. रात्रीचं डिनर झालं सर्वांचं. रात्रीचं डिनर होतं 10 व्हेज थाली, त्यामध्ये 1 पापलेट फ्राय आणि 2 मोडौसा फ्राय. बाकी बघा इथे, आणि माझी गाडी बघा मी आता तिथे लावतो, कारण कसं गेस्टनं सर्वांना बसायला लागतं ना. आणि इथे बघा त्यांची, आता जे गेस्ट गेले त्यांची 4 दिवसाची चेक इन आहे. आता 2 दिवस झाले त्यांचे. 2 दिवसानंतर आता त्यांचे सिल्वर रूम आणि ट्विन रूम त्यांनी घेतलेलं आहे. ते आता त्यांना मी क्लीन करून देणार. जसं मी सांगितलं होतं, जर तुमचं लॉंग डेजचं इकडे बुकिंग असेल तर तुम्हाला रूम्स, चादर, बेडशीट, ब्लँकेट सर्व क्लीन करून मिळणार. आता ते संध्याकाळी येतील तर त्यांना बेडशीट, ब्लँकेट, टॉवेल, साबण, शॅम्पू आणि रूम क्लीन करून मी देणार आहे. चला, गुड मॉर्निंग. आता तुम्हाला मी सनराईज दाखवतो.
आला का सनवरती? ना आला. बघा तुम्हाला कोकिला दाखवतो. बघा तिथे कोकिला बसलाय बघा. बघा रात्रीची बर्थडे पार्टी. सनराईज बघा, सनराईज दिसला काय? चला बघा परत आपलं फिश बॉक्स घेतलेला आहे आणि आज आपले जे इस्रायलवरून आणि सर्व जे आपले गेस्ट आहेत त्यांना शिंपल्या शेलफिश थाली पाहिजे आहे आणि अंडा थाली पण पाहिजे. आज कॉम्बिनेशन थाली होईल ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला शिंपले, काळवी हे सर्व बघायला जायचं आहे. चला चला बघा आता आम्ही मार्केटच्या जवळ पोचलो. मार्केटला ही गाडी आतमध्ये, मोठी गाडी आतमध्ये जात नाही. किलोमीटर्स बघा किती आहे, 8.3 किलोमीटर. म्हणजे आपल्या होमस्टेपासून 8.5 किलोमीटर लागतात या शेलफिश फिश मार्केटला यायला. बघा मार्केटमध्ये जाऊन परत आलो. जायला 10 मिनटं चालत, यायला 10 मिनटं चालत. आणि तिकडे तसरेमुळे नव्हते, ते वेगळे साधेमुळे होते. पण त्याची जर आपण रेसिपी बनवली किंवा डिश बनवली तर ती एवढी चविष्ट होत नाही. मग आता राजवाडा मार्केटला आलो होतो. आता आपला जो ॲसिस्टंटचा फिश मार्केट आहे तिकडे चेक करायला पाहिजे. बघा दुसरा ऑप्शन होता, पण मी जर प्रोडक्ट बेस्ट नाही तर मी घेत नाही. त्या मार्केटमध्ये बघूया काळवी आणि ते तसरेमुळे आहेत का, असेल तर घेऊया. नाहीतर मग गेस्टला मी फोन करून सांगतो की जे तुम्ही ऑर्डर दिलं ते नाही आहे. ह्या गोष्टी कशा अवेलेबल टायमिंगवर अवेलेबल असेल तर आपण देऊ शकतो. नाहीतर मग दुसरे ऑप्शन्स. पण भरपूर चालायला लागतं या गोष्टीसाठी. ॲक्टिवा आणलेली चांगली, पण कसं मी माझी ॲक्टिवा आजच जस्ट सर्व्हिसिंगला दिलेली आहे. हे पण ना, हे बघा मच्छी आणली. 400ची कालवं, 400ची तसरेमुळे. हे जर मोठ्या फिश मार्केटमधून घेतले असते तर 600 रुपयाला पडले असते. चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो. वेगवेगळे म्हणजे कालवी मोठी छोटी पण घेतले आहेत, तसरेमुळेच घेतलेत बघा शोधून. हे 2 व्हरायटी झाल्या. चला मच्छी घेतली. आता इथे बघा मी मँगो लस्सी घेतली आहे. या तुम्ही पियाला. भरपूर गरम होते बाहेर, जरा मँगो लस्सी पिऊया. एकदम सुंदर, एकदम छान. चला आलो आपण आपल्या घरी. आणि मच्छी सोबत मी सामान सुद्धा घेऊन आलेलो आहे. चला आता परत केवढं सामान आणलंय तुम्हाला दाखवतो. बघा ताटं जशी थांबतात 10-10, 20-20 थाल्या, तसे थाल्यांचं मटेरियल भरायला तर हवंच ना सर्व काय. इतर आपल्याकडे सर्व थोडं सामान हे जनरल आहे. ह्याच्यात सर्व आपल्या घरगुती नॉर्मल बिस्किट. हे काय झालं ह्याच्यातलं जिरा सोडा उचल. तुला पियाला आणला जिरा सोडा. पिऊन बघ. आणि ह्याच्यात मम्मीचं काय आहे का बघ. मम्मी ह्याच्यात तुझं काय मागवलेलं ते गोष्ट, तुझी गोष्ट आहे का बघ. अंडी होती ती फुटली. आहे तुझी वस्तू आहे ना. ओके बघा असं सर्व एक गोष्ट लक्षात ठेवायला लागते. आणि जा काय ते पिय सोडा. आणि इथे बघा तुम्हाला इकडे दाखवते. हे आपली मच्छी आहे सर्व. अजून पण भरपूर मच्छी आणल्यात वेगवेगळ्या. त्यासोबत इकडे बघा आपलं फिनेल लागतो, कोकम आगळ, गहू घेतलेत 5 किलो. त्यासोबत 15 किलो तांदूळ घेतलेत. आता आपण आपलं सामान ठेवलं आणि
आता परत चाललो. भावाने तिसरी नवीन कार घेतलेली आहे. अजून 2 महिने पण झाले नाही. 2 Ertiga आणि आता कोणती घेतली ते आपणच बघूया आता. पण त्यांनी लगेच फोन केला आणि बोललं ये गाडी घेतोय पूजा करायला या. माणसांनी गाडीला बघायचं का मामाला बघायचं? का हो वहिनी, कोणाला बघायचं? गाडीला, पप्पाला पण. हो तेच. चल या. बघा मामा कितवी गाडी घेतला ते आता? 14वी. आणि ही पण आपला Ertiga 2 आणि ही आता तिसरी स्विफ्ट ना? होय होय. काय माझे नाव कृष्णा आणि तुझे नाव? हे बघा हे शुभमची 3 मुली बघा. काढा आणि आपण गाडी पण बघूया. हे बघा याने स्विफ्ट डिझायर घेतली आता नवीन पूर्ण. वाव एकदम छान गाडी. सोडा आमचे मामा बघा. मामा एकदम मस्त. काय कोणती स्टाईल आहे मामा ही? रत्नागिरीचे आमचे डॉन. बाबा छान. श्री कीर. चला कॉंग्रॅच्युलेशन तिसरी गाडीसाठी. 1 महिन्यात तिसरी गाडी. हो बरोबर. हे बघा हे आमच्या वहिनी, आमच्या शुभमचे मिसेस. काय वहिनी नाव सांगा तुमचं? दुर्वा शुभम की. हां गाडी सुंदर आहे तुमची. थँक्यू. पप्पूकडे बघा. दादा घे ना. थांबा पहिलं थांबा तरी. कॉंग्रॅच्युलेशन. मॅचिंग. हे पण मॅचिंग झाली कपड्यांना. मिठाई पण. जा इकडे जा मामी. खाता ना गोड. चला चावी हातात आलेली आहे म्हणजे गाडी आपली झाली आता. झाली. आता आपण आता चालली गणपतीपुळ्यात. गणपतीपुळ्यात. अरे वा. 1 महिन्यात 3 गाड्या. 3 गाड्या. वा. खाणार ना बाबू? हो बोल. हो नाही. बाय बाय. चला आपली गणपतीपुळ्याला चालली ना? चला बाय बाय. मस्त एकदम छान गाड्या. छान तुमची ड्रेसिंग एकदम भारी. गाडी तर छान, ड्रेसिंग एकदम भारी. आणि कॉंग्रॅच्युलेशन परत. या आपल्या घरी जेवायचं आहे, आपल्याला जेवायला यायचं आहे. चला थँक्यू. आज उपवास. चला आता आलो बघा आपण शोरूम मधून. मामाने तिसरी गाडी घेतली माहिती आहे तुला? मम्मी जरा आता लेट उठे म्हणून नेला नाही. सकाळ सकाळी जायला लागतं ना. अजून एक 3 वरून ना इथे काहीतरी दिसला मला काजल. आपल्याला एसी आवडते का? तुला आवडते एसी? मम्मी तुला आवडते एसी? मे महिन्यात आवडते. हा मी आता बघितलं ना. हे बघ 1 आणि सर्व चालू आहे 2, 3 बघा 24, 23. आपल्या घरी 1 एसी नव्हती 3 एसी झाल्यात काजल. हेला बघून मला लक्षात आलं हे काय चालू आहे बघा. 23 वर आहे, 24 वर सेट आहे. एसी 4 झाले. सिल्वर मध्ये पण आहे, गोल्डन नाही आला आहे. त्याचा रिमोट त्या बॉक्स मध्ये आहे. म्हणजे प्रोग्रेस म्हणजे भरपूर छान वाटतं. मेहनत करा बघा. एक जर कोण नवीन पिढी असेल काय असेल ना तुम्हाला दाखवतो बघा. आम्ही पण कधी घेणार होतो एक पण घेणार होतो का ती विक्रोलीच्या रूम मध्ये घेणार होतो. पण इथे बघा बोलता 3-4 रिमोट सुद्धा आले आणि एसी सुद्धा आलेला आहे. हे 4 एसीचे रिमोट आपल्या घरी आहे बघा. बरोबर. तर असं छान वाटतं ना असं प्रोग्रेस झाल्यावरती. काजल कसं वाटतं? ह्याला बघून लक्षात आलं प्रोग्रेस. बस बाकी अजून लक्षात येत नव्हतं ते. हे समोर दिसले ना मला. तर हे बघा हे असे रिमोट सर्व ठेवलेले आहेत आणि त्याच्या पाठी नाव लिहायला पाहिजे आता कोणत्या रूमचं काय आहे. हां तर ते प्रोग्रेस कसं होतं त्यासाठी एफर्ट्स टाकावे लागतात. इथे जेवणाचे एफर्ट्स काजल टाकते आणि मी तुम्हाला सांगतो मी आणायचे एफर्ट्स टाकतो बघा. त्यांना तसरे मुळे पाहिजे होते काजल. राजीवडे तसरे मुळे नाही. त्याचे वेगळे मुळे असतात ना, नकली मुळे असतात. ते असतात चांगले पण त्याची चव नसते एवढी. मग मला परत फिश मार्केटला जायला लागलं. तिकडून तसरे मुळे आणले मी. तसरे मुळे जरा एका ह्याच्यात ओतून दाखवा आम्हाला आमच्या व्ह्युअर्सला सर्व. ह्याला मुळे नाही म्हणत, ह्याला काळवी म्हणतात काजल. हे बघ ह्याला मुळे म्हणतात तसरे मुळे. हां त्यासाठी आपल्याला लागणार आहे टोप. नाही मला ह्याच्यात ओतून दाखवा. पहिली ही पिशवी होत बघ ही वाली.
ही मी पहिली घेतली आणि नंतर बोललो आपले माणसं सर्वांना हीच ऑर्डर आहे बरोबर. किती थाले टोटल? 5 आणि 3 8 थाल्या बरोबर. बघा एवढे आणले मी. नंतर विचार केला कमी पडले तर, आणि ते पण आपण एक शिंपी करणार आणि ती छोटे मोठे आहेत, तर मी परत पाठी गेलो, परत आणले. ती पेशवी होत होता. हा ती पण होत. बघा हे आत्ताचे जस्ट आणलेले आहेत आणि आजच सर्व संपणार. हात कर गाजन. ते बघा ह्याला म्हणतात कचरे मुळे. मुळे भरपूर टाईपचे असतात पण ह्याला चव असते आणि आणण्याचे भरपूर एफर्ट्स असतात. हे आम्ही एफर्ट्स परत सांगतो का घेतो, कारण तुम्ही इथे बुकिंग करता बरोबर गाजन. बुकिंग आहे म्हणून तुम्हाला चांगला चांगला फूड आम्ही द्यायला रेडी आहे, म्हणून तुम्ही बुकिंग करा आणि इथे या. हे झाले कचरे मुळे. त्यानंतर पुढे गेलो मी. थांब ती सिच्युएशन दाखवतो. मग एवढी कालवी घेतली मी. अरे बोललो परत ग्रेव्हीला कमी पडेल. मी बोललो काकी ती, हा मी बोललो मग ही पण द्या. बघा ही छोटी कालवी. ओके मार्केटमध्ये फिरलो का नाही, कारण ते भरपूर कसे पण बसलेले असतात, रेडी नसतात ना. ते हे 2 घेतले. मी बोललो हे छोटे आहेत. मग पुढे गेलो अरे मोठे दिसले, ती मोठीवाल्या. बघा मग ही मोठी कालवी दिसली. मग ही मोठी कालवी घेतली. बोलूया चला ताटात कालवी आहे तर कालवीची ग्रेव्ही सुद्धा होते आणि कालवी फ्राय पण होते. आणि तुम्हाला लक्षात येऊ दे हे हातात दिसतात पण हे 200-250च्या कालवी आहेत काजल. म्हणजे महाग अवेलेबल, म्हणजे ज्यावेळी अवेलेबल असतात त्यावेळी स्वस्त. कोणाकडेच नसलं की त्या डब्बा 150चा डब्बा 250-300 रुपये होणार किंवा 200 रुपये होणार. तर बघा मी सर्व अवेलेबल करून घेतलेलं इथे. आणि आज आपल्या शेल्फीस थाली आपण बोलू शकतो ह्याला बरोबर आहे. तर ही प्रिपरेशन अशी होते. आणि आपले गेस्ट कुठे गेले सांग? सगळं फिरायला गेले. कुठे गेलेत? एक मालवणला. हा म्हणजे एक एर्टिगा मालवणला गेली आहे, त्याच्यामध्ये 4 मोठे 2 लहान. आणि एक गाडी कुठे गेली आहे? पावस साईडला. पावसला. जे पावस आणि कुठे जाणार होते ते? पावस आणि त्याच्या पुढे त्याच्या पुढचा रूट म्हणजे त्याला म्हणतो आपण साऊथ रत्नागिरी दर्शन. पावस आणि खाली गेली कशेळी आणि त्याच्यामध्ये भरपूर देवांचे मंदिर आहे ते बघण्यासाठी. आणि तुम्ही इथे येऊन मालवणला सुद्धा जाऊ शकता. एकदम अफोर्डेबल रेटमध्ये या आणि अफोर्डेबल रेटमध्ये जा. अजून एक डिस्कशन भरपूर कॉन्सन्ट्रेटनी ऐका. काजल आपल्या ट्विन रूमचा रेट काय आहे पर डे? आपलं नॉन एसीचा रेट काय आहे? 1600. किती माणसांसाठी? 3 माणसांसाठी. जर एसी घेतला तर 2000. परत रिपीट करतो मी, 1600 रुपये 3 माणसांसाठी आणि 2000 एसी 3 माणसांसाठी. जर तुम्हाला एक ऑफर देतो, ऐका फक्त ऑफर. ही ऑफर ऑलरेडी मी आता एका गेस्टला दिलेली आहे. जर तुम्ही दोघंच येत आहे बरोबर, कधी कधी कपल असतात म्हणजे एजेड असतात, वयस्कर असतात, तर ज्यांना इथे यायची यांना इंटरेस्ट आणि त्यांना अफोर्डेबल राहायचं आहे, त्यांची कंडिशन काय देतो मी. तुम्ही आयदर दोन माणसांची कंडिशन आहे. समजा आम्ही दोघं आहे, यंगच, म्हातारेच नाही म्हणत, एजेडच नाही म्हणत, यंग पण म्हणजे कोणीही 2 माणसं आहेत. पण जर तुम्ही 7 days राहत आहात तर आपला जो 1600चा रूम आहे 1600 into 6 किती होतं? 8000-9000 असं जातो ना. 1500 पण कॅल्क्युलेट केलं तर 3000, 6000, 9, 10 अशा वरती जातो ना. 1600चा रूम मी तुम्हाला फक्त 1000 रुपयाला देणार. म्हणजे त्यांना ऑफर काय दिली म्हणजे दोघांनी इन्क्वायरी केली. मी बोललो जास्त दिवस राहणार का? हो आम्ही 7 दिवस राहू, 8व्या दिवशी चेकआउट करू. मग 7 दिवसाचे ट्विन रूमचे मी फक्त 7000 रुपये लावलेले आहे. 1600 म्हणजे 600 रुपये मी कमी केले. 7 दिवस 7 for 76 42 4200 रुपये मी कमी केले का? चांगली ऑफर आहे. फक्त ही ऑफर फक्त ट्विन 7 दिवस असायला पाहिजे. आणि फक्त ही ऑफर ट्विन रूम साठी, गोल्डन सिल्वर साठी नाही. आणि ट्विन रूम साठी पण ही नॉन एसी साठी जर तुम्ही 2 जण असाल. आणि जर तुम्ही 3 जण असाल आणि 7 दिवस राहतात तोच रूम 1200 रुपयाला देणार. मग मी 1000ला नाही देणार. इथे 2 माणसं असेल तर 1000 रुपये, 1 माणूस असेल तरी 1000 रुपये, 3 माणसं असतील तर 1200 रुपये. कंडिशन आहे की तुम्ही 7 days प्लस बुकिंग असली पाहिजे. आता त्यांचे सिंपल आहे बघा, 7 दिवस 7000 रुपये सिंपल. आणि फूडचे वेगळे आणि बाकी वेगळे. मग एकदम म्हणजे एकदम अफोर्डेबल केलं. तुम्ही या इथे रिलॅक्स करू शकता. बरोबर आहे. ऑफर चांगली आहे तर लवकर लाभ घ्या. लवकर ऑफरचा लाभ घ्या. कधीही आमची ऑफर बदलते. काय मम्मी? 7 दिवस 7000 रुपये 2 माणसांना. लवकर या. खालचा ट्विन रूम, नॉन एसी रूम. कशी ऑफर आहे? मला असते तर मी तुला आणि काजलला पाठवलं असतं. आपण तर फिक्स गेलो असतो राहायला. 7 दिवस का 10 दिवसाची 7 दिवस घेतलीच असती बुकिंग. पण 7 दिवसाच्या अगोदर 6 दिवसाला पण देणार नाही ऑफर. 6 दिवस असेल तरी पर डे मध्ये 1600 लागणार. बरोबर आहे. तर काय जेवायला तुला आज? मशरूमची भाजी, डाळ आणि भात.
बरोबर. बघा मी कधी पण डीमार्टला गेलो ना तर मम्मीसाठी मशरूमची भाजी आणतो. आणि मी तळलेला भात असं युजली खात नाही, पण जेव्हापासून काय मी बनवते कुठे आहे ते? ह्याच्यात आहे? इकडे ह्याच्यात काय आहे? मशरूमची भाजी. हे बघा मशरूमची भाजी. वा, कुठे आपला भात कुठे? ह्याच्यात. वा, जेव्हापासून असा भात बनतो तेव्हापासून मी तळलेला भात खातो. नाही, तेव्हापासून मी जाड झालो आहे. फोडणीचा भात हे नाही आपण कुठे बनवलेलं ओंकार लास्ट टाइम, कधी बनवलेलं. काकी बघ तिथे. काकीला एक शिंपली वगैरे फेकून मार. ती घ्या तशी एक. ती बघते काकी बघा आमचे कपडे. वा, साईबाबा झाले आहेत काकी आज. दिसतात आहेत की नाही? जेवते आता वाढते. दुर्बीन लावायला लागेल. दुर्बीने बघा इकडनं. एक शिंपली मार ना फेकून. आता मी जी ऑफर सांगितली ना, 7 दिवस 7,000 रुपये 2 माणसांसाठी, ट्विन रूम नॉन एसी आपल्या घालती. तर ही ऑफर कसली आहे, काय कॅटेगरी, काय क्रायटेरिया आहे इझी समजावतो. जर आई बाबा आहेत किंवा तुमचे कोणते रिलेटिव्ह आहेत त्यांना एक लॉंग व्हॅकेशन साठी पाहिजे असेल, अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्हाला जर पाठवायचं असेल, आराम करण्यासाठी, रेस्ट करण्यासाठी, त्याच्यामध्ये 2-3 दिवस फिरणं पण आहे, 4 दिवस फिरणं पण आहे, आपले गाव फिरू शकतात, सर्व फिरू शकतात. एक लॉंग विकेंड अफोर्डेबल प्राइस मध्ये ही ऑफर भरपूर चांगली आहे. तुम्ही तुमच्या आईबाबांना किंवा तुमच्या रिलेटिव्हला किंवा तुम्ही स्वतः येऊन हे बुकिंग करा. खालचे ट्विन रूम भरपूर सुंदर झाले आहेत, कारण त्यांना एक आपण एकदम व्यवस्थित असं एक बसण्यासाठी झुला, चेअर बीर सर्व आपण सुविधा केलेली आहे. तर ही ऑफर तुम्ही जाऊ देऊ नका तुमच्या. म्हणजे आता ही सध्या बघा, उद्यामध्ये एक ही डिस्कस झाली आहे म्हणून ऑफर दिली आहे मी. ऑलरेडी एकांबरोबर डिस्कस जाऊन 7 दिवस ट्विन रूम बुक होणार आहे परवापासून. ओके, तर ती आयडिया आली बोलो त्यांना देऊ शकतो, मी सर्वांनाच देऊ शकतो ना ही ऑफर. ओके, तर ऑफर सर्वांसाठी आणि लिमिटेड पिरियड ऑफर आहे. असे नाही की ही वर्षानुवर्ष मी चालवणार आहे. मी त्याचा रिस्पॉन्स बघणार, चांगला रिस्पॉन्स असेल तर कंटिन्यू, नाहीतर मग माझे 2-3 दिवस बुक राहून पण मला तेवढे पैसे येतात. बरोबर आहे ना? तर ऑफर घ्या लवकर सर्वांनी. चला पाठी बघा, इथे आपला ट्विन 2 रूम मध्ये पण आपल्या AC लागलेला आहे, फक्त प्लग लावायचा राहिलेला आहे आणि सर्व रूम क्लिनिंग करायची बघा आपल्याला. ओके, तर ट्विन 1 आणि ट्विन 2 दोन्ही AC रूम मध्ये कन्वर्ट झालेले आहे. रूमचे चार्जेस सुद्धा सांगतो, 2000 रुपीज फॉर 3 पर्सन विथ AC, नॉन AC 1600. चला बघा, आता आम्ही कुठे चाललो तर आमची ॲक्टिवा सर्व्हिसिंगला दिली आहे ना, ती घ्यायला. तर इथे बघा आपला ट्विन 2चा AC बसला आणि हा आपला ट्विन 2चा मिडल डोर पण आम्ही आणलेला आहे बघा. आणि AC बघा वरती बसलेला आहे आपला. हा ट्विन 1चा तिथे, ट्विन 2चा इथे. हे हातात गिफ्ट मला वाटतंय ते. हे बघ ऑलरेडी एक आलेलं आहे, 2 आले होते त्यातले एक संपवलं. आपण चेअर्स करूया हे घे. प्रिंगल्स, थँक्यू. हे पण अच्छा, हा हे सिक्रेट आहे. हे एका ठिकाणी फिरायला गेले होते ना, तर त्याने आम्हाला रिकमेंड केलं. मग आम्ही तिथे जाणार, फिरणार, ब्लॉग करणार. म्हणजे आम्ही आयडियाज घेतो ना, कुठचा एक्सपिरियन्स छान असतं. आता भरपूर ठिकाणी फिरतात, तिकडे आवडत नाही तिकडे विचारत नाही, पण जिकडे आवडला ना, दिसत आहे ना नाव व्ह्यू काय, तिथे आम्ही फिरायला जाणार आहे. बरोबर आहे तिथे. ओके, थँक्यू. थांबा 1 मिनिट, पाय पडे तुझ्या. आता ते संपणार गिफ्ट. थँक्यू. पाय बिया पडायचं की नाही? नाही. बेटाने एक दुसऱ्यांना उचला. आणि हा, तुम्हाला कसं वाटलं इकडे परत येऊन? तुम्ही आता किती 3 दिवस स्टे घेतलात ना?
आता 2 दिवस, उद्या तुमचं चेकआउट, म्हणजे ऑलमोस्ट 3 दिवस झालेत ना. कसं वाटलं तुम्हाला इथे परत येऊन? घरी आल्याचा फील होता. जेवण आवडलं? एकदम भारी. हां, तुम्ही रूट कसं केला, म्हणजे कसे फिरला तुम्ही? लास्ट टाइम पण तुम्ही गोवा म्हणजे मालवण, गोवा आणि रत्नागिरी असं केलात ना काहीतरी? नाही गोवा आणि रत्नागिरी. गोवा रत्नागिरी लास्ट टाइम पण तसंच केलं होतात ना, या टाइमला पण तसंच. मंगेशी जे गोवामध्ये टेम्पल आहे ते करून मग रत्नागिरी आणि मग इथून परत आपल्या घरी, म्हणजे असं रूट करतात. आयडिया का देतो, कारण तसं सर्वजण गेस्ट पण येऊन रूट करू शकतात ना तसं. हां, आणि बाकी काय आवडलं? आणि गेल्या सर्व्हिसमध्ये या सर्व्हिसमध्ये चांगली आहे म्हणून परत आलात ना? या परत यायचं या परत. सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान करकटावारी, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर मकर कुंडले तळपती श्रवाणी, सुंदर ते ध्यान. वा, कसं वाटला? छान, एकदम मस्त. चला 100 रुपये काढा. 100 रुपये काढा. बिना ऑटो ट्यून वगैरे जे काही जे सेटिंग्स असतात तुला जास्त माहिती असेल. मस्त केलं. चला आम्ही परत सिंगरचं नाव विचारूया. काय नाव आहे सिंगर तुमचं? स्नेहल नागले, स्नेहल नागले फ्रॉम खोपोली. बघा, सुंदर गाते. कोण काय म्हणतात, म्युझिक कंपोजर्स, म्युझिक डायरेक्टर्स. जर असा आवाज पाहिजे असेल तर आमच्या समोर आहे, कॉन्टॅक्ट करा, आम्ही देऊ तुम्हाला कॉन्टॅक्ट. पण तिच्या प्रोग्रेससाठी काय होत असेल तर, बरोबर आहे ना? हां, म्हणजे तिला तुम्ही अपलिफ्ट करू शकता. काय आम्ही व्हिडिओने अपलिफ्ट करू शकतो, बरोबर आहे? तसं कोण आपल्या सबस्क्रायबर्समध्ये जर व्ह्युअर्समध्ये कोणी असतील ज्यांचं बॅकग्राऊंड म्युझिक इंडस्ट्रीमध्ये आहे तर फक्त माझी डील काय झाली तुझ्याबरोबर, जर तू कोण मोठी झालीस तर समोरचे 3-4 तिकीट्स मला द्यायचे बसायला, बस, बाकी काय नको आम्हाला. आणि थँक्यू गाणं गायला आमच्याकडे येऊन. आणि भरपूर सुंदर गाते हो तुमची मुलगी. मस्त आवाज छान. आवाज छान आहे. आणि ते मग मी सिंगर लोक जसे गातात ना तसे भांडत कसे असतील तसं एक उदाहरण भांडून दाखवत आम्हाला, नाही ना?